नवरात्रीमध्ये आपण उपवासाला वरीची भाकरी करतो। अनेकदा त्या भाकरीला चिरा जातात किंवा ती कडक होते। तर आज आपण अशा काही टिप्स वापरणार आहोत की आपली भाकर परफेक्ट होईल। नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। 1 कप मी भगरचं पीठ घेतलेलं आहे, त्यालाच वरीचे पीठही म्हणतात। 2-3 चमचे मी भाजलेल्या दाण्याचं कूट घेतलेला आहे, थोडासा जाडसरच आहे, जास्त बारीक करायचं नाही आहे आपल्याला। 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या जास्त तिखटच्या आहेत। तुम्हाला कमी तिखट आवडत असेल तर तुम्ही पोपटी कलरच्या मिरच्याही घेऊ शकता। थोडंसं जिरं घेतलेलं आहे मी, हे सेंधव मीठ घेतलेलं आहे जे उपवासाला चालतं ते, आणि 1 चमचा मी साबुदाणा पीठ घेतलेलं आहे। हे थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि हे थोडंसं तूप घेतलेलं आहे। आता मी एक परत घेतलेली आहे, त्यामध्ये आपण भगरचं पीठ घेतलेलं आहे ते टाकायचं आहे, आणि 1 चमचा मी साबुदाणा पीठ घेतलेलं आहे। थोडंसं मीठही टाकायचं आहे आपल्याला। थोडंसं मी तेल टाकत आहे, मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आपल्याला। गरम पाणी करून घेतलेलं आहे मी, हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला अगोदर। गरम पाणीच घ्यायचं आहे आपल्याला पीठ मळताना। गरम छान असं जोर देत देत आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे पीठ। भाकर बनवण्यासाठी मी तुम्हाला 3 टिप देणार आहे। पहिली टिप म्हणजे जेव्हा आपण भगरचं पीठ घेतो त्यामध्ये 1 कपासाठी 1 चमचा आपल्याला साबुदाणा पीठ ॲड करायचं आहे। आणि दुसरी टिप म्हणजे आपण पीठ मळताना थोडंसं एखादा चमचा तेल घ्यायचं आहे। आणि त्यानंतर आपल्याला तिसरी टिप म्हणजे गरम पाण्यानेच पीठ मळायचं आहे। या 3 टिप वापरून तुम्ही जर का भाकर बनवली तर तुमची भाकर दिवसभर छान मऊसूत राहील। तुम्हाला जर का गिरणीमधून वरीचं पीठ आणि साबुदाणा दळून आणायचा असेल तर तुम्ही 1 किलोला 100 ग्राम प्रमाणामध्ये साबुदाणा टाकून दळून आणायचं आहे। किंवा तुमच्याकडे फक्त वरीचं पीठ असेल तर तुम्ही माझ्याप्रमाणे तुम्ही 1 कप वरीच्या पिठासाठी 1 चमचा साबुदाणा पीठ घ्यायचं आहे। खाली परातीमध्ये मी पीठ टाकून घेतलेलं आहे, आपल्याला भाकर थापायची आहे त्याच्यावरती। आणि हा पिठाचा गोळा मी असा हातावर थोडासा लांबट करून घेत आहे। असं करून झाल्यानंतर या पिठावरती आपल्याला असं टाकायचं आहे आणि हाताला थोडंसं आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि भाकर आपल्याला छान अशी थापून घ्यायची आहे। तुम्ही पाहू शकता आपल्या भाकरीला अजिबात कुठेही चिरा गेलेल्या नाही आहेत। भाकर छान अशी गोल गोल फिरवतच आपल्याला थापून घ्यायची आहे आणि बोटाने असं थोडंसं दाबत आपल्याला भाकर थापायची आहे। भाकर जर का अशी खाली चिकटत आहे असं जर का तुम्हाला वाटलं तर तुम्ही भाकर अशी उलटी करून थोडंसं पीठही टाकायचं आहे आणि पुन्हा आपल्याला भाकर छान अशी थापून घ्यायची आहे। आता भाकर आपली पूर्णपणे थापून झालेली आहे, जास्त पातळी नाही जास्त जाडी लाट आपल्याला भाकर थापून घ्यायची नाही आहे। हे पहा, आता आपण भाकर अशी उचलायची आहे। पिठावरील भाग आपल्याला वरच्या साईडला घ्यायचा आहे। बाजूला मी तवा गरम करत ठेवलेला होता, आता त्यावरती आपल्याला ही भाकर अशी टाकायची आहे। सगळीकडे असं हात फिरून घ्यायचा आहे आणि थोडंसं पाणी लावायचं आहे। आणि भाकरचं पाणी सुकण्याआधीच आपल्याला भाकर पलटवून घ्यायची आहे। आता भाकर आपल्याला शेकून घ्यायची आहे, छान अशी दाबत शेकून घ्यायची आहे। थोडंसं तूप लावत आहे मी भाकरीला वरतून। आणि भाकरी आपल्याला आता पलटी करून घ्यायची आहे। तर आपली भाकर झालेली आहे ती आता आपण काढून घ्यायची आहे। दोन्ही बाजूला आपल्याला छान तूप लावून घ्यायचं आहे। ही भाकर ही आपली छान तयार झालेली आहे। आता आपल्याला मिरचीचा ठेचा बनवायचा आहे। ह्या मिरच्या छान मी स्वच्छ धुवून नंतर पुसून घेतलेल्या आहेत।
देठ वगैरे काढून त्याची आता हे आपल्याला अशा तोडून घ्यायचे आहेत। ज्या तव्यामध्ये आपण भाकर बनवली आहे त्याच तव्यामध्ये आपण मिरचीचा ठेचा बनवणार आहोत। थोडंसं तेल टाकायचं आहे, तेल जास्त घ्यायचं नाही आहे, नाहीतर तुमचा ठेचा चिकट होऊ शकतो। ठेचा जर का तुम्हाला सुटसुटीत हवा असेल तर तेलाचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं आहे। आता हे जिरं टाकायचं आहे आणि हे मिरच्या थोडंसं असं परतून घ्यायचं आहे। मिरच्या छान अशा डाग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायच्या आहेत। तुमच्याकडे जर का जिरं उपवासाला चालत नसेल तुम्ही जिरं स्किपही करू शकता। मिरच्यांना छान डाग येईपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे। आता आपण मीठ टाकायचं आहे। मीठ टाकल्यानंतरही थोडंसं आपल्याला मिरच्या परतून घ्यायच्या आहेत। मिरच्या परतून झाल्यानंतर आता आपल्याला मी एखादा पेला घेतलेला आहे, त्याच्या खालच्या साईडने मी असं त्यांना मॅश करणार आहे। तुमच्याकडे जर का तांबे असेल तर तांब्यानेही तुम्ही मॅश करू शकता आणि चालू गॅसमध्येच मी असं मॅश करत आहे। मिरच्या आपल्या छान बारीक करून झाल्यानंतरही थोड्या वेळासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे। परतून झाल्यानंतर आपल्याला भाजलेल्या दाण्याचा कूट टाकायचा आहे। मी 1-2 चमचे टाकलेला आहे। शेंगदाण्याचा कूट छान खरपूस होईपर्यंत आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे। तुम्ही पाहू शकता आपला मिरचीचा ठेचा किती छान सुटसुटीत झालेला आहे। आपली वरईची भाकर आणि मिरचीचा ठेचा तयार आहे। आपली भाकर किती छान मऊसूत झालेली आहे तुम्ही पाहू शकताय। दोन्ही भाकरी आपल्या छान मऊसूत झालेल्या आहेत। आपली वरईची भाकर आणि ठेचा तयार आहे। उपवासाला तुमच्याकडे जर का लिंबू चालत असेल तर थोडासा लिंबूही पिळून तुम्ही खाऊ शकता। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।